किसी रोज बारिश जो समझ लेना बूंदों में मैं धूप तुमको सदा है। तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला पुढे स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे। तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की हा व्हिडिओ कसा बनवायचा। आणि यासाठी आपल्याला या ॲपची गरज लागणार आहे, ज्याचं नाव आहे काइनमास्टर। आणि यानंतर मी एक झिप फाईल दिलेली सोबतच, तर ते झिप फाईलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये रँडमली कुठे दिलेला आहे, तेव्हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला पासवर्ड कळेल। आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात। आणि सोबतच आपल्याला पिक्सललॅब या ॲपची सुद्धा गरज लागणार आहे। तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा आपल्याला मी झिप फाईल दिली तो एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची। आणि यानंतर आपल्याला पिक्सललॅब ॲप ओपन करायचं आहे। यानंतर इथं असं इंटरफेस दिसेल तुम्हाला, त्यानंतर याला कॅन्सल करायचं आहे। आणि हा जो टेक्स्ट आहे याला वर डिलीट बटन दिसते, तिथे क्लिक करून याला डिलीट करून टाकायचं आहे। आणि यानंतर मी एक आपल्याला प्लस या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। आणि मी जो PNG दिलेला आहे येलो कलरचा, तर बघू शकता हा वाला, तर याला आपल्याला ओपन करायचं आहे। तर बघू शकता आपल्याला आला पिक्सललॅबमध्ये ओपन झालेली ही आपला PNG। यानंतर याला असं व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। आणि यानंतर बघू शकता तुम्ही, आणि यानंतर आपल्याला टेक्स्टवर क्लिक करायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून। आणि यानंतर इथं लिहिलेला टेक्स्ट डिलीट करायचा आहे। आणि यानंतर तुम्हाला तुमच्या सिटीचं नाव टाकायचं आहे, सिटीचं किंवा तुमच्या गावाचं तुम्ही नाव टाकू शकता। तर आपल्याला पहिल्यांदा इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे। आणि यानंतर आपल्याला याची साईज थोडी वाढवायची आणि एवर क्लिक करायचं आहे आपल्याला। आणि याची फॉन्ट तुम्ही तुमच्यानुसार तुम्हाला जी फॉन्ट आवडते ती सेट करू शकता। तर मी ही फॉन्ट अप्लाय करतो। आणि यानंतर याचा कलर आपल्याला ब्लॅक करायचा आहे। यानंतर आपल्याला परत एकदा टेक्स्टवर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून टेक्स्ट घ्यायचं आहे आपल्याला, नेक्स्ट टेक्स्ट। आणि यानंतर याला डिलीट करायचे। आणि यानंतर आपल्याला मराठीमध्ये आपल्या गावाचं किंवा सिटीचं नाव टाकायचं आहे, तुमच्या शहराचं किंवा गावाचं तुम्ही नाव टाकू शकता। तुम्ही इथं टाकलेलं आहे। आणि यानंतर असे याला व्यवस्थित असं खालच्या बाजूला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। आणि याचाही कलर आपल्याला ब्लॅक ठेवायचा आहे। आणि यानंतर तुम्ही तुमच्यानुसार फॉन्ट सेट करू शकता याला। बघू शकता मी फॉन्ट सेट केलेली। आणि यानंतर आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचे। आणि यानंतर आपल्याला इथं टाकायचे ट्रान्सलेट, सर्च करायचे। तर सर्च केल्याच्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल। यानंतर तुम्हाला इथं मराठीत ठेवायचे एक बाजूला। आणि यानंतर समोरच्या बाजूला आपल्याला उर्दू लँग्वेज सिलेक्ट करायची। तर इथं तुम्ही मराठीमध्ये टाईप करा तुमच्या सिटीचं किंवा गावाचं नाव, शहराचं किंवा गावाचं तुम्ही नाव टाईप करू शकता। आणि यानंतर तुम्हाला इथं दिसते टेक्स्ट आलेला, तर या टेक्स्टला आपल्याला कॉपी करायचं आहे। आणि कॉपी करून आपल्याला पिक्सललॅबमध्ये परत यायचं आहे। आणि यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, किंवा आपण जो टेक्स्ट तुम्ही काढलेला आहे याचा लेअरवर क्लिक करायचं आणि डुप्लिकेट काढून घ्यायचं आहे। यानंतर त्याच्यावर डबल टॅप करताल तुम्ही, तेव्हा तुम्हाला डबल टेक्स्ट टाकता येईल। तर बघू शकता डबल टॅप केल्याच्यानंतर आपल्याला हा टेक्स्ट पेस्ट करायचा आहे। यानंतर आपल्याला याची साईज थोडी वाढवायची, तर बघू शकता। आणि यानंतर आपल्याला PNG ऑप्शनवर क्लिक करायचे आणि अल्ट्रामध्ये सेव्ह करायचे। यानंतर आपल्याला काइनमास्टर ओपन करायचं, तुम्हाला असा इंटरफेस दिसेल। यानंतर आपल्याला बघू शकता, तर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचे आणि 16.9 हा रेशो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे। यानंतर मीडियावर क्लिक करायचे आणि झिप फाईलमध्ये जो PNG दिलेला आहे मी, तो आपल्याला इमेज दिलेला आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे। आणि याला असं बरोबर करून घ्यायचं, मी जसं करतोय तसं।
आणि यानंतर आपल्याला याची लेंथ आपल्याला जिथपर्यंत तुमचं स्टेटस बनवायचं तुम्हाला तिथपर्यंत आपल्याला याची लेंथ वाढवून घ्यायची. यानंतर लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करायचे आणि यानंतर आपण जो PNG ॲड केला होता तो PNG आपल्याला ॲड करायचा आहे आणि यानंतर क्रॉपिंगवर जायचे आणि याला व्यवस्थित असं क्रॉप करायचं आहे. बघू शकता असं व्यवस्थित क्रॉप करून घ्यायचे तुम्हाला. यानंतर राईट ऑप्शनवर क्लिक करायचे आणि व्यवस्थित याला या बाजूला इथे सेट करून घ्यायचे. तर बघू शकता आणि याची लेंथ आपल्याला वरची आपली जी लेअर आहे मेन लेअर तिथपर्यंत याची लेंथ ठेवायची आपल्याला. आणि यानंतर आपल्याला एक ओव्हर इफेक्ट दिला आहे मी तो आपल्याला ॲड करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला स्प्लिट स्क्रीनवर जायचे आणि या ऑप्शनवर क्लिक करायचे. यानंतर आपल्याला खाली स्क्रॉल करायचे आणि ब्लेंडिंग या ऑप्शनमध्ये जायचे आणि ब्लेंडिंगवर गेल्यावर स्क्रीन ऑप्शन सेट करायचे. बघू शकता. आणि यानंतर आपला अजून एक PNG दिलेला आहे मी झिप फाईलमध्ये तर तो PNG आपल्याला ॲड करायचा आहे. हा आहे तो PNG. बघू शकता असं याला ॲडजस्ट करून घ्यायचे. आणि यानंतर याची लेंथ आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत ठेवून द्यायची. आणि यानंतर आपल्याला या लेअरवर क्लिक करायचे, ॲनिमेशनवर क्लिक करायचे आणि आपल्याला फर्स्टला एक ॲनिमेशन की द्यायची. असं व्यवस्थित बाजूला सरकवून घ्यायचं आणि लास्टला एक ॲनिमेशन की द्यायची आणि असं व्यवस्थित पुढं स्लाईड करायचं आपल्याला. तर बघू शकता इथपर्यंत आपण स्लाईड केलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण तुम्हाला स्किप केल्यावर व्हिडिओमध्ये झिप फाईलचा पासवर्ड रँडमली दिलेला आहे तो तुम्हाला कळणार नाही. तर ठीक आहे व्यवस्थित असं आपल्या बॅक साईडचा फोटो दिसेल असं आपल्याला सेट करायचं आहे. यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या PNGला हा इफेक्ट अप्लाय झालेला आहे ॲनिमेशन. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ एकदम रेडी झालेला आहे. तर मित्रांनो असं तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता कारण आपल्या चॅनलवर अशीच नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. तर यानंतर तुम्ही तुमच्यानुसार म्युझिक लावू शकता. तर ठीक आहे. म्युझिक लावल्याच्या नंतर आपल्याला वर शेअर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कारण आपल्या चॅनलवर असेच नवीन व्हिडिओ